नमस्ते. नमस्ते सर्वांना नमस्ते. आज गौरीचा होवसा आहे ना, तर आज काजलचा होवसा केलाय. म्हणजे आज काजल होवसणार आहे. आणि आता हे सगळं होवसा वानं तयार केलेली आहेत बघा. 5 वानं आणि एक आपला सूप. असा होवसा तयार करतात. 5 प्रकारचे पदार्थ बनवायला लागतात. ते आम्ही बनवले आहेत आणि थोडे दाखवले आहेत पण. आणि पूर्ण दाखवायचे म्हटले तर आम्ही संध्याकाळी सगळे आम्ही दाखवणार. म्हणजे किती प्रकार दाखवले आहेत ते, म्हणजे त्याच्यामध्ये केले आहेत ते 5 फळं 5 प्रकारची असं सगळं ठेवायला लागतो. आता आम्ही चाललो देवाजवळ होवसायला, गणपती बाप्पाजवळ. आता सुरुवातीला मला सांग, इथे आपण हे काय केलं आणि आता काय करायचं? आता हे सगळं आहे ना एकत्र सुपामध्ये बांधायचं. काय बांधायला? पूर्ण बांधायचं, एकावर एक ठेवायचं. तर मोठ्या सुपावरतीच ठेवत राहायचं ते सर्व. म्हणजे बेसिकली ते काय करतात आहे, जो आपला मोठा सूप आहे त्याच्यावरती ते छोटे छोटे सर्व एकावरती एक ठेवतात आहे बघा ते. ओके, म्हणजे एकावर एक सर्व ठेवून आता हा टॉप वर ठेवणार असा ठेवलाय. म्हणजे सर्व व्यवस्थित राहतील असे. ते राहायला पाहिजेत ना. आणि त्याच्यावरती हा आणि हे एकत्र बांधले जाणार. आता हे 5 होवशे तयार झालेत आपले. हो, आपला सूप सोडून 5 होवशे. आता हे बांधायचे. आपण जो 1.5 मीटर जो कपडा आणला होता ते बांधायला. या कपड्याचं नाव काय काजल? मांजरपाट. जाम बांध, सैल नाही झाला पाहिजे. आता ह्या पद्धतीने मला असं वाटतं पूर्वी असे बांधत असतील आणि सर्व न्यायला सोपं पडतं असं बांधून. डोक्यावर घ्यायला एक बाई असते. पण आता आपली कार आहे ना. म्हणजे हे बांधण्याची पद्धत तशामुळे असते मला असं वाटतं. म्हणजे इझी जात असेल. एकत्र 5 होवसा देवाजवळ ओवाळायला पाहिजे ना. हा, एकत्र म्हणून बांधायचं. नाही तर 5 बायका लागल्या असते इकडे. ह्याला 5 म्हणजे ह्याला 1 होवसा बोलतात. 5 होवशे आहेत ना, 5 होवशे वानं 5, पण याला 1 होवसा बोलतात. आणि अशी पद्धत बघायला पण छान वाटते, जे पूर्वीपासून चालत आलेली आहे. तिकडे बघा काजलची ओटी भरली जाते. तांदूळ पण तुला वजन कमीच केलंय. दोघांनी हात लावा, कारण तिला एकटीला उचलायला होत नाही ना, म्हणून आता दोघांनी हात लावणार आहेत. म्हणजे हौसा आमचा म्हणजे फेमस झालेला आहे. हा ठेव देवाजवळ. देवाजवळ फिरवा, 5 वेळा फिरवा. असा गोल फिरवा, गोल आरती सारखा. 1 2 फिरवा. 3 4 5. चला आता घ्या डोक्यावर. डोक्यावर घे. तू डोक्यावर घे. तू पकड, मी हाय तुला सपोर्ट द्यायला. घे. लोड नाही येणार. आला लोड तुला घे डोक्यावर. इकडे पुढे डोका मार जरा. मी पकडलाय. चल, आला लोड तुला. पकड. तू नको पकडू. सूप पकड. तू जाम सूप पकड. चल मम्मी सोडतो. असं नाही होणार. हा पकड. चल आता काय करायचं? चल चला फिरा. चला या. हाय मी सपोर्टला. चल आता डायरेक्ट काकीकडे. तू चल 5 पावला चल. 5 तरी चल. 5 पावला चल. गंमत फाडी खाली बघ. खाली बघ, नाही तर माहिती पडली नवरी घसरली. तू चल. पाठी आहे बरोबर. अजून 5 पावलं चल. पाठी बघ. तू पाठी आहे बरोबर. मला ना दिसत ना खाली. तू खाली बघ. तू मान खाली कर. तू खाली मान खाली कर. हा, जाम मोठा हौसा झालेला आहे आमचा आज. बस सोड. हा काकी, मीठ पाणी काढा. हा थांब. काकीच्या दारात चल. डोक्यावर घे. घसरायला होईल. थांब इथे थांब. हा, इकडे खरं हे काय एवढं सोपं नाहीये. होय, आणि वजन आहे गावाला म्हणजे असं एवढं सोपं नाही आहे ते होवसायचं. जरासं काजलच्या डोक्यावर दे. लोही जड झालाय. हा घ्या. असा काढू ना. हा आता असा गोल काढा आणि बाहेर ओता पाणी. हा बाहेर ओता पाणी बाहेर. तिच्या पायावर नाही, तिच्या पायावर नको. बरोबर झालं. हा बरोबर झालं. आता घे बापू. हा 5 पावलं ये. थांब.
5 पावलं ये, चप्पल काढ. हा ये 5 पावलं ये. आणि तिला सवय नाही ना. सवय नाही. थांब चढते मी. हा हळू ये. वर लागेल हळू ये. काकी पकडा, काकी पकडा. पाठी बघ. मी पकडले. हा ठेवू इकडे. खाटवर ठेवलंस तरी चालेल. खाटवर ठेवा आधी. इकडे टेबल मांडा ना. हा पुढे टेबल. घेते. हा टेबल पुढे घ्या. आता ओहसा आमचा जड आहे ना, मग काजलला एकटीला जमत नाही आहे, म्हणून दोघं जण एकदम ओवासतात आहेत. ठेवा खाली. आता देवाला हळद कुंकू लाव. नाही पडला. नाही पडला. टेबल चांगला आहे, मजबूत आहे. हे हळद कुंकू बाप्पाला. बघा हळद कुंकू लावतात तोपर्यंत मी हा काव्याचा गणपती बरोबर. काव्या हा काव्याचा गणपती आहे. एकदम सुंदर म्हणजे बोलतात ना मस्त एकदम जंगला टाईप. जंगली टाईप केली. नाही नारलात आहे ते बघ. झाडात आलेला आहे. माडात. माडात हा माडात आलेला ते आहे. आतलं काकीनाने decoration. लाव. काकीनाने लाव. चला तुम्ही एक दुसऱ्यांना लावा तोपर्यंत मी डेकोरेशन दाखवतो. बघा हे बघा ते नारळ असतो ना तसं बनवलं आणि व्यवस्थित तसंच वाटतं एकदम एकदम व्यवस्थित. मस्त. आणि हे बाजूला जे डेकोरेशन आहे ते आपले नारळाची सावला असतात ना. हा वा एकदम मस्त. काकीचा पाय पडताना की मस्त. उचल तिला तू एकटीला थोडं. हा आता सोड काजल. शिंपल्या बघा. शिंपल्या पकडा. काकी पकडा सगळीकडून. न सरतील शिंपला. एक वरची काढ. हा 5 वेळा ओवाळ. हळद कुंकू वगैरे काय नाही नाही 5 वेळा ओवाळ. असं गोल ना? गोल गोल ओवाळ. आता हीच प्रोसेस आपल्याकडे 5 घरात करायची. मस्त केलं. हे डेकोरेशन काव्याच्या मम्मीने आणि काव्याच्या पप्पाने केलं ना. हो दोघांनी केलं. आत्याने केली म्हणजे तिघांनी ना. हे मी ह्याला साधं सुद्धा डेकोरेशन बोलूच नाही शकत. एकदम सुंदर. असं वाटतं कोणीतरी प्रोफेशनलने केलंय ते. तुझं लोक आहे ते. मस्त. आता मॉडर्न प्रकार आहे पण हा ट्रेडिशनल असा डेकोरेशन पाहिजे. ह्याला म्हणतात ट्रेडिशनल डेकोरेशन. कोकोनट मध्ये पण एकदम व्यवस्थित. ते किती नारळ सोडला तो त्यासाठी. भरपूर होती आमच्याकडे. बरोबर अंदाजा लावला त्यासाठी. कारण ते लागलेच किती आहे बघा ह्याच्यावरती. मस्त. नारळाच्या कवडीमध्ये नारळामध्ये मोदक आहे. आता हा मुंबईला डेकोरेशनचा फोटो काढायला आले असते. मग तो टॉप हे आपला गणपती गेला ना. गणपती आपले गेले ना. मग हे खोबरा किसायचा आणि प्रसाद वाटायचा. अरे हा खाली पण बसवला त्याच्यातच. अरे खोबरा आहे. खोबरा नारळामध्ये आहे गणपती. मधी नारळ कोबरं वरलं. तुम्ही कपालात हळद कुंकू लावला तिला. हा, ते तू लाव ग. तू लाव. माझे नको पाहिजे. ओंकार पूजाचे टोन. हा थांबा काकीचा पाय पडूया. आणि पैसेच माझे माझ्या पायाला. प्रसाद आलेला आहे काकीकडनं. मग असाच हे करायचं नसतं. हे बघा हे काव्याची आई. हा काव्याच्या आईला विचारतात ना. काव्याची मम्मी आई. हे काव्याच्या आजी. आजीला आई बोलते काव्या. हा म्हणजे बोलते तशी. आणि आईला मम्मी बोलते असं. हा हा. चला बघा अशा प्रकारे आपण पहिला घर केलेलं आहे. म्हणजे पहिल्या गणपतीच्या घरी आपण ओसा दिलेला आहे. आणि पाठी काय प्रोसेस आहे बघा. आता जे काकी करते ते तसंच सर्व महिला डोक्यावर घेऊन सर्वीकडे जातात. घरोघरी फिरतात बरोबर. बाई असते सोबत. हो पाठी पाठी. आज काकी आहे काय. पाठी काय केक आहे काय. हा पाठची डिक्की उघडली आहे बघा. ही आमची गाडी नाही काकी तिकडे आहे गावच्या ठिकाणी. अरे वा फुल काजलच्या डोक्यात हे सुंदर आहे एकदम. मस्त फुल बघ. डबल टिब्बल चौबल लेअर त्याला भरपूर आहेत. मस्त. ये चला ही गावात अशी मजा आहे. नको, काजल. हा गाडी ही अशी मजा आहे ना गावात. मस्त
गावात हीच तर खरी मजा असते. वा वा वा. छान दिसतं बघ. लाल लाल. चला आता जाऊया दुसऱ्या घरी. माझी सँडल घालते. अरे मी आता आम्ही चाललोय उज्ज्वल आत्याकडे. आणि आता समोर हिरवागार किती आहे बघ. आता टर्निंग आहे ना एकदम सुंदर आणि एकदम मस्त दिसतं. भात शेती. भात शेती कशी वाटते बघ ना मध्येच. मस्त. तो मध्येच एक घर आहे सुंदर वाटतो ना. हा पिवळा पिवळा झाला ते भात कोसवलाय. चला आरामात. चला मी पण येतोय बघा. आणि मम्मीला मी गाडीतच ठेवलंय कारण मम्मी परवा पडली होती तर तिचे दोन्ही गुडघे दुखायला लागले. कार बघा खाली पार्क. चला आरामात चला. चला आम्ही बघा आत्याच्या घरी आलो. आत्याच्या घरी आला लय मेहनत करायला लागते. चला आज 4था दिवस बरोबर. आणि आत्याचे गणपती हे सर्व 5 दिवसाचे असतात. गणपती सोडून आते घर बघते तुमचा. ओ आते घर बघते पहिला तुमचा. हे आता काढलं ना. आपण मी आलीच नाही. गणपती बघूया चल. वा अरे वा समोरच आहे. जसा लालबागचा राजा तसा हा मिरजोलाचा राजा. छानच आहे. वा डेकोरेशन करून सेजल. गणपती एकदम छान. डेकोरेशन आम्हाला मॅच झालेलं आहे बरोबर दोघांना. छानच केलंय डेकोरेशन. आत्याच्या पाया पडूया. पडूया. बघ तुला वाटतं का एवढं हे डोंगरावरचा लास्ट घर एवढं सुंदर आहे. वरती बघितलं वरती बघ. हे बघितलं तुम्ही एकदा आलेली ना. इथे बरोबर इथे उभं राहायचं. इथे समोर उभी राहा. एक फोटो घेण्यासारखं आहे बघ ते. बॅकग्राऊंड रेडी झाला. पाठी बॅकग्राऊंड कसं बनवलं तसं एकदम छान. मोरनी मोर. हे बघा डॉल्फिनचं मस्त आहे ना. डॉल्फिन आला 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 आणि पाण्यात बुडाला. चला असं झालं आमचं दुसरं घर. अजून 3 घर करायचे आहेत आपल्याला बॅक टू बॅक. हे झालं आत्याचं घर. आता नंतर आजीचं घर. आता आजीचं घर. चला आता येऊ का. ओटी आहे अजून भरायची. चिटकले का बघा 2 बहिणी कशा. 2 माझा चिटकला बघ. अरे तुला घामच नाही आलाय. गावाला पाहिजे प्रेम नसायला पाहिजे. एसी गाडीतून आली इकडे डायरेक्ट उतरली. बघा 2 बहिणी कसे दिसतात आहेत. काय बहिणी. सासू आहे बरोबर. हो सासू वाटत नाही. मेंटेन केलंय. चला माणूस वरतून खाली नाही येऊ शकत तर खालून वरती कोणतरी येऊ शकतं आरामात. चला मग काय बघ झाली म्हणजे 8-10 दिवसात. बाई बारी किती झाली तू. बाई पोर माझी घे बाई कशी झाली. आधी पाणी बघा किती सुंदर वाटतं. मस्त वाहतं पाणी. इथेच विसर्जन होणार ना गणपतीचा. हो, पुढे पुढे जरा त्यांच्या पुढे. या रस्त्यावर गावात बसलो. आता आत्याच्या घरातून आम्ही चाललो आजीच्या घरी. चला आता 3ऱ्या घरी आपण जाणार आहे गणपती. आता आजीच्या घरी गणपती बघूया आपण. आत्तेचं बघितलं. या ओशाच्या निमित्ताने आपल्याला प्रत्येकाच्या घरी जाऊन गणपती बघता येतोय. व्यवस्थित चाल बाई. नाही तर माहिती पडले काजलने इकडून जे स्लाईड चालू केली ती तिथे. आता आम्ही बघा खाली गाडी उभी करतो पण खाली गाडी का नाही उभी केली माहिती आहे काय. टर्न मारता येत नाही इकडे सर्व छोटे छोटे. आज मी काजलला छत्री बित्री दाखवणार आहे पाऊस आला तर. आणि आज कोइन्सिडेंटली परत मॅचिंग झालेलं आमचं बरोबर. ऍक्च्युली मी 2 साडी म्हणजे वेगळ्या साड्या ठरवलेल्या
या दिवशी घालायला. नाही खरं सांग खरं सांग. हा मग तेच बोलते, वेगळ्या साड्या 2 ठरवलेल्या पण ते ब्लाऊजचा इश्यू झाला, ब्लाऊजच येत नाहीये आणि टाइमच नव्हता की मी ते सिलाई वगैरे उचलत बसू. मग जाऊ दे, जे आहे ते घातलं. मग ती पण साडी तशी नवीनच आहे, आमची कार आलेली तेव्हा मी घातलेली, ओमकारने सुरत मधून घेतलेली. जाऊया चला. आणि काजलला कसं न्यायला लागतंय बघा, पकडून पकडून, कारण सर्व हे भरपूर असं आहे ना. झालं सगळं पावसाळ्यात. जाऊया चला. वा, आत्याचा गणपती बघ क्यूट आहे. मस्त. चला ओसा आणलेला आहे. येस, द्या आमच्याकडे. आता आजीकडे आपण ओसा घेऊन आलेलो आहे. थर्ड ओसा. हा आजी जेवा जेवा. चला करा. हा बोल. ते ठेवायचं, थांबा. घाई गडबडीत पण डेकोरेशन चांगला केलात, लगेच पडदे बिडदे छान लावलात. होय. हा हा? नको, हाय जागा पुरली वाटतं. हाय हाय व्यवस्थित आहे. अजून 4 ओशे राहतील एवढी जागा आहे. जी फुलाऱ्याची काल हल्लेली आम्हाला ती का सुद्धा नव्हती. हे तरी पण मी आणला देवाचा मारुती वौसा मंदिरला तुमचा गणपतीचा. रुमाल नाही ना उमका? काजललाच आता स्वतः अगं लावून तिका भरायचं. बोलव काय नको, ती नको, कसं नको. घेणार? स्वतः नको, द्या भरेल ना, मी ती. करते. तू घे स्वतःच. थांबा, हा, टेबल आणता कुठला? जय गणपती गजानन. चला. आई गौराबाई. काजलने व्यवस्थित स्वतःहून सर्व ओटी भरलेली आहे. काजल घे तू स्वतःवर. तू सगळा पिशवीत घे भरू. हा आजी हे तांदूळ पण हे घे. बघा लावलं बघा. नाही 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 बघा, तुमचं मन मोठं आहे ना, हेच आमच्यासाठी छान आहे. नाही, नाही, हे फोटीतले काढायचे नाही. आम्ही गणपती बाप्पाकडे ठेवणार. पिशवीत थोडे तरी नाही. अरे आजीचे 5 पैसे. आजी जरी ते नाही, ते न्यायचे, ते ठेवायचे एवढे नाही. 5. जरा सरबत घे. हो. कोल्ड्रिंक आलेलं आहे. थांबा, हे घे काजल. काजल घे. नाही, हे जी गरज होती हे पाहिजे आम्हाला. हा. बरोबर, थँक्यू. पिवा. सर्वात छान लिंबू सरबत आजीच्या घरी असतं. आधी पितो. आजी थोडंसं पिया. नाही नाही थोडंसं घ्या. नाही, तुझ्या नंतर लाव. हा लावा. वा, थांबा, पाया पडूया पहिला आजीच्या. थांब, नंतर पी. पी आधी. जय बाबा. सुखी राहा. वा, लागले का तांदूळ? किती लागते? भरपूर लागले. तरी लागले. आज रात्रीचं जेवण होईल. कोणतरी रामबसून आला परा आणि आमच्याकडे आला झामी. चला ते येतो. पावसाच्या अगोदर, पावसासारखं झालंय बाहेर. चला कपड्याचे आहेत त्याच्यात. बघा, प्रत्येक घरी आपल्याला अर्धा तास तरी द्यावा लागतो, अर्धा तास लागतोच. आम्ही किती वाजता, 1:30-2 वाजता निघालो होतो. आता इथे 4:30 झालेत. आता आम्ही जाणार आहे मम्मीच्या माहेरी. आते, आजीला पाठवता का 2 दिवस राहायला? नाही बाबा, देवाची पूजा असते ना. मग असं होतं. आता आपले गणपती हे 10 दिवस ना, 11 दिवस. बबी नाही करत हे पूजा. मी नाही करत ना, ती करते ना. हो हो बरोबर. मग गणपती झाल्यानंतर खाली आणली सकाळी. गणपती पण झकास आणि आखी पण झकास. कसे तुम्ही बोललात, मी विचारलं तुम्ही कसे, तर तुम्ही काय उत्तर दिलात? मस्त, झकास, झकास, मस्त आणि झकास. अरे वा समर्थांची कृपा. वा. काय नाव राम तुमचं? राम. राम राम. भारती भार्गव नाकरेकर. हा, जय श्रीराम. एकत्र पाया पडूया, एकत्र पाया पडूया. आशीर्वाद द्या. मी म्हटलंच हाय, केव्हा पण सांगितलंय देवा माझ्या. आता मी चढतोय, पण चढवर चढतोय बघा, वरती आहे सर्व. कोंबडे बघा
नको आरती. आणि आमची गाडी बघा तिकडे पार्क केली आहे. मम्मीला दरवाजा उघडून दिलाय. काय मम्मी काय करत बसलेली? बसलेली माझी एक मैत्रीण भेटली मला, हा गप्पा मारत होती वा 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 छान. गावची. चला आता इथे सिनरी बघा वरतून हाईटला आहे सर्वात. आता आपण एक काजर घाटी लागली, काजर घाटी. आता आपण खाली खाली उतरणार. हा काजर घाटी. इथे आपण आता चाललो, लेफ्ट टर्न घेतला की आता आपण चाललो मम्मीच्या माहेरी सोमेश्वर कीर बाग, खीराची बाग. इथे बघण्यासारखी आहे ना. गाडी एवढ्या स्पीड मध्ये हात मध्ये किती वर गेली. गाव म्हणजे गाव एकदम मस्त. येशील ना बरोबर. हा आता मामाच्या घरी येस म्हणजे माझ्या माहेरी. चला. ती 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 ओळखत नाही तुला अजून मी. हा बघा आतनं जाऊ दे. आतमध्ये गणपती जवळ त्याच्यावर ठेवू दे तिला वर. हा खिशात रुमाल नाही तुझ्या? तिला दिला, तिने ठेवला तिकडे घरी. बघा मामाच्या घरी आलोच होतो वौसा द्यायला गणपती समोर. तर आपण जशी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शुभम नवीन गाडी घेतोय. होय. तर ही गाडी कालच घेतलेली आहे. एकदम ब्रँड न्यू गाडी आहे. टूरसाठी रेडी. आपल्याकडे जर गेस्ट येतील, पाहुण्यांना टूरला द्यायची असेल तर आपण बिंदास देऊ शकतो आता. पण पॉईंट आहे की त्याची बुकिंग नसली पाहिजे, कारण त्याला 10 बुकिंग येतील. हां म्हणजे बुक करून. हा बघा ही नसली की दुसरी गाडी स्कॉर्पिओ. ही 8 सीटर गाडी आहे. 9 सीटर. ड्रायव्हर पकडून 9 आणि ही ड्रायव्हर पकडून 7. 8-7 असं बोलू. 6 सीटर आपण ऑफिशियली जातो याच्यातून. चला आपण गाडी बघूया. हे बघा समोरून. आणि ही या वर्षीची एर्टिगा आहे आणि न्यू आहे बघा. आणि नवीन एर्टिगा यांनी लांब लचक काढलेली आहे. टॉप मॉडेल त्यांनी घेतलं आहे. ZXi CNG मॉडेल. हे आतून दाखवतो हे बघ. आणि या गाडीला कसं पुश बटन स्टार्ट आहे बघा. गणपती बसवला लगेच. वा वा छान. म्हणजे टूरसाठी बघा जुन्या गाड्या घ्यायची पण गरज नाही. आता सर्व न्यू गाड्या तुम्हाला टूरसाठी येऊ शकतात. 1-2. आता हा दरवाजा उघड मम्मी. इथे 3 जण बसतात बघा. आणि ऑफिशियली इकडे 2 जण बसतात, पण तिसरा पण माणूस बसवू शकतो आपण इकडे. पाठीमागे पण आहे. हो ओके. तरी पण गाडी आता टूरसाठी रेडी आहे. रत्नागिरी दर्शन, गणपतीपुळे, पावस, मुंबई दर्शन सर्व होईल या गाडीतून. चला त्याला आवाज यायला लागला पावसाचा. हे तर केळीवर बसशील मी. केळी सारखं तिकडे. बसायला पाहिजे होता. केळी सारखं तिकडे.